विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती संजय राऊतांनी मुख्यमंत्री शिंदे यांच्यासह महायुतीवरती सुद्धा काही गंभीर असे आरोप केलेले आहेत. मुंबई आणि ठाण्यामधल्या अनेक मतदारसंघामध्ये गुंडांच्या माध्यमातून निवडणुका लढवल्या जात आहेत. निवडणुका जिंकण्यासाठी पोलिसांसोबत गुंडांच्या रात्री बैठका सुद्धा पार पडतात असा गंभीर आरोप संजय राऊतांनी केलाय. तर निवडणूक अधिकाऱ्यांनी याची दखल घ्यावी अशी मागणी सुद्धा संजय राऊतांनी केली आहे. अनेक असे गुंड आहेत, मी नावं देईन तुम्हाला. त्या गुंडांना जसं आम्ही पक्षातर्फे ऑब्झर्वर नेमतो अनेक विधानसभा मतदारसंघात संपर्क प्रमुख नेमतो, त्या पद्धतीनं या गुंड टोळ्यांच्या मोर्क्यांवर विधानसभांची जबाबदारी देण्यात आलेली आहे. आणि हे गुंड ज्या ज्या विधानसभा क्षेत्रात नेमण्यात आलेले आहेत निवडणुका जिंकून देण्यासाठी, त्यांच्या रीतसर रात्री बैठका होतात आणि मग या गुंडांकडून पोलीस आदेश घेतात. निवडणूक आयोगाला माझं हे म्हणणं आहे, आम्ही त्यांनाही माहिती देणार आहोत. जर माझ्याकडे चौधरीने यादी मागितली सत्यनारायण चौधरीने, त्यांना मी गुंडांची यादी मी द्यायला तयार आहे. आणि कोणत्या अधिकाऱ्याबरोबर कोणत्या बैठका आणि काय सूचना वर्षा बंगल्यावरनं येत आहेत गुंडांना मदत करण्यासंदर्भात, हे सत्यनारायण चौधरींचं कोणाला माहीत नाही. दहशतवाद्यांना संरक्षण देण्याचं काम जर कोणी करत असेल तर ते भारतीय जनता पक्ष त्यांचं इकडलं एकनाथ शिंदेचं सरकार करत आहे. मी मगाशी तुम्हाला सांगितलं ना, सर्व गुंड गोळा केलेले आहेत. गुंड आणि तुरुंगातून सुद्धा त्या त्या विधानसभा क्षेत्रातले जे गुंड आहेत, जे तुरुंगात आहेत, त्यांच्यावर सुद्धा जबाबदाऱ्या देण्यात आलेल्या आहेत. त्यांना आतमध्ये मोबाईल पुरवण्यात आलेले आहेत सगळ्यांना, आणि ते आपापल्या विधानसभा मतदारसंघामध्ये सूचना देत आहेत. नरेंद्र मोदीजी, हे जरा समजून घ्या, तुम्ही या महाराष्ट्राची काय घाण करून ठेवलेली आहे ती. एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.